तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार न्यूजमध्ये। आणि आज महिंद्रा XUV700 चं क्रॅश टेस्ट झालेलं आहे। सो गाडीने देखील खूप चांगला असा परफॉर्मन्स केलेला आहे। ॲडल्ट सेफ्टीमध्ये गाडीला 5 पैकी 5 स्टार आणि चाइल्ड सेफ्टीमध्ये 5 पैकी 4 स्टार जे रेटिंग आहे हे गाडीने घेतलेलं आहे। सो गाडी सेफ आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता। हे जे ग्लोबल एनसीपी आहे हे क्रॅश टेस्ट कसं करतं आणि नक्कीच गाडीने खूप चांगला असा परफॉर्मन्स केलेला आहे। आणि ज्या मेड इन इंडिया कंपनी आहेत, म्हणजे टाटा मोटर असेल किंवा महिंद्रा देखील असेल, जर पाहिलं तर नवीन एखादी कुठली गाडी येत असेल तर आपण नक्कीच एक ॲश्युअर होऊन जातो की ही गाडी सेफ असणार आहे। सो तुम्ही टाटा पंच बद्दल देखील ऐकलेलं असेल की गाडीला 5 पैकी 5 स्टार आहे। आणि आत्तापर्यंत जेवढ्या पण क्रॅश टेस्ट झालेल्या आहेत तेवढ्या पण की जी टाटा पंच आहे ती सर्वात सेफ कार राहिलेली आहे। सो त्यानंतर महिंद्रा XUV700 सुद्धा क्रॅश टेस्ट करण्यात आलेलं आहे। गाडी देखील 5 पैकी 5 स्टार जे आहेत ॲडल्ट सेफ्टीमध्ये या गाडीने रेटिंग घेतलेलं आहे। XUV700 ची जी मागणी आहे ती देखील खूप जास्त प्रमाणात आहे। जवळपास गाडीच्या 70,000च्या वर ज्या बुकिंग आहेत त्या झालेल्या आहेत आणि कंपनी देखील फुलफिल करण्याचा प्रयत्न करते। त्यामुळे ज्यांनी कोणी XUV700 बुक केली असेल त्यांचं देखील अभिनंदन की एक सेफ कार जे आहे ते त्यांनी निवडलेली आहे। आणि नक्कीच एक बजेट म्हणजे एक साधारणतः तुम्ही जर पाहिलं एक शोरूम किंमत तर 13 लाखापासून ते जवळपास 20 लाखापर्यंत या गाडीचे जे एक शोरूम किमती आहेत XUV700च्या या आहेत। सो नक्कीच एक सेफ कार होणार आहे ही गाडी। आणि 5 सीटर आणि 7 सीटरच्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर महिंद्रा XUV700 ही सर्वात सेफ कार झालेली आहे। आणि तुम्ही जर पाहिलं जर पॉईंटच्या हिशोबाने आपण विचार केला तर ॲडल्टमध्ये 17 पॉईंट असतात। तर ह्या 17 पॉईंटमध्ये जी XUV700 आहे या गाडीने 16.03 एवढे जे रेटिंग आहे घेतलेलं आहे। याच्यामध्ये तुम्ही टाटा पंचचं जर पाहिलं तर 16.45 एवढे जे पॉईंट आहेत हे घेतलेले होते। त्यामुळे टाटा पंचचे जास्त आहेत। चाइल्ड सेफ्टीमध्ये जर विचार केला ना तुम्ही तर 49 पैकी 41.66 जे गुण आहेत म्हणजे एवढे पॉईंट आहेत हे XUV700 घेतलेले आहेत। त्यामुळे नक्कीच गाडी जर पाहिली गाडी देखील सेफ राहणार आहे। आणि स्टार्टिंगला जे व्हेरियंट तुम्ही जर पाहिलं आता हे स्टार्टिंगला तर हे X5 आहे, म्हणजे हे मिड व्हेरियंट आहे आणि याचं क्रॅश टेस्ट करण्यात आलेलं आहे। त्यानंतर साईड इम्पॅक्ट जर पाहिला साईड इम्पॅक्टमध्ये सुद्धा जे व्हेरियंट पाहिले हे X7 जे व्हेरियंट आहे साईड इम्पॅक्टमध्ये याचं क्रॅश टेस्ट जे आहे ते करण्यात आलेलं आहे। आणि नक्कीच साईड इम्पॅक्टमध्ये सुद्धा गाडी सेफ आहे। फ्रंट जो इम्पॅक्ट झालेला आहे म्हणजे फ्रंट जे क्रॅश झालेलं आहे याच्यामध्ये सुद्धा गाडी जर पाहिलं तर ही सेफच आहे। सो काय वाटतं तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। आणि एक शॉर्ट व्हिडिओ म्हणजे तुम्हाला देखील माहिती व्हावी, भरपूर लोकांना माहिती असेल नसेल माहिती तर देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच माहिती होईल। आणि मागच्या जर पाहिलं तर 3-4 दिवसापासून काय व्हिडिओ रेग्युलरली येत नाहीये। सो उद्यापासून तुम्हाला नक्कीच म्हणजे आजपासूनच व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलरली येणार आहेत। उद्या तुम्हाला मारुती सुझुकी सेलेरिओचा जो व्हिडिओ तो नक्कीच आपल्या मराठी कार न्यूजवरती पाहायला भेटणार आहे। सो तो व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत तुम्ही जर 2 व्हीलर चालतो असाल तर हेल्मेट घाला, 4 व्हीलर चालतो असाल तर सीट बेल्ट वापरा, ट्रॅफिक रूल सुद्धा नक्की फॉलो करा। धन्यवाद।